माझं नाव विलास सुदाम भरत. मला RCF मधून हॉस्पिटलमध्ये रेफर केलं, हॉटेल मेडिकवर मध्ये. तिथे माझं ऑक्सिजन लेवल वगैरे खूप कमी झाली होती. माझ्याला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली, मला ऑक्सिजन लेवल मध्ये कंट्रोल मध्ये आणली. त्याच्यानंतर बाकी एक्सरे, श्वासचा थोडा त्रास होता आणि एक्सरे, सोनोग्राफी वगैरे सगळं करून नंतर बघितलं त्यांनी, ते सगळं नॉर्मल मध्ये आणलं. डॉक्टर मनीष पेंडसे साहेबांनी चांगल्या प्रकारे मला मदत केली. तिथला स्टाफ वगैरे चांगला आहे. चांगल्या पद्धतीने मला ट्रीटमेंट मिळाली. त्याच्यानंतर मग मला एन्जिओग्राफी मध्ये नेलं. एन्जिओग्राफी मध्ये माझ्यामध्ये एक ब्लॉक आढळला. त्यामध्ये स्टेंट टाकून मला ओके करून ठेवलेलं आहे. आणि हॉस्पिटल खूप चांगलं आहे आणि स्वच्छता, एकंदरीत सगळं वातावरण बघितलं तर बरं वाटलं. पण चांगल्या पद्धतीने स्टाफ वगैरे कोऑपरेटिव्ह आहे.